स्वाध्याय वर्ग 8वा, विषय मराठी, पाठ 18वा, जलदिंडी। प्रश्न पहिला, खालील परिणाम कोणत्या घटना वा कृतींचे आहेत ते सांगा। परिणाम, घटना किंवा कृती। लेखकाच्या मुलाचा चेहरा करारी दिसू लागला। लेखकाने मुलाला भित्रट म्हटले होते, त्याचा हा परिणाम होता। नदीचं सौंदर्य आणि पाण्याचं पावित्र्य काळवंडलं होतं। शहराच्या धगधगीनं आणि निष्काळजीपणामुळे हा परिणाम घडून आला होता। इतर लोक आपली घृणा विसरले। दिवसभर काम करून डोळ्यांसमोरची जलपर्णी आणि तरंगता कचरा सर्वांनी काढला, त्याचा हा परिणाम होता। प्रश्न दुसरा, खालील आकृती पूर्ण करा। पाण्यातील प्रदूषित घटक, प्लॅस्टिकच्या पिशव्या, वाढलेली जलपर्णी, काळे पडलेले खडक, दलदल झालेली काठावरली माती। प्रश्न तिसरा, लेखकाच्या मते भूतकाळात केलेली चूक कशी सुधारायला हवी होती, या घटनाक्रमाचा ओघ तक्ता बनवा। नदीकाठचा विशिष्ट रुंदीचा पट्टा वनराईसाठी राखणे, त्यामुळे सांडपाणी शुद्ध होत नदीत जाणे, ते पाणी झाडांसाठी खतपाणी होणे व झाडी फोफावणे, नदीपात्रातून येत शहरात शुद्ध हवा पसरणे। प्रश्न चौथा, पालखी सोहळा या शब्दातील अक्षरांपासून पालखी व सोहळा हे शब्द सोडून 4 अर्थपूर्ण शब्द तयार करा। पाल, लळा, खिळा, सोळा। प्रश्न 5वा, स्वमत लिहा। नदीचे पाणी प्रदूषित होण्यास कारणीभूत असलेल्या मानवी कृती लिहा। मैला पाणी, रसायनं, तरंगत बुडत आलेल्या टाकाऊ वस्तू नदीच्या पाण्यात मिसळणे, तसेच वापरा आणि फेका या माणसाच्या संस्कृतीला धरून जे काही आपण वापरतो आणि वापर झाल्यानंतर त्या वस्तू फेकतो, त्या सर्व वस्तू नदीत जातात।
पोहायला येत असूनही लेखकाच्या मुलाला पाण्यात पडण्याची भीती वाटली। याचे तुम्हाला समजलेले कारण स्पष्ट करा। मुलाला पाण्याची भीती वाटत नव्हती। तो त्या पाण्यात सहज पोहला असता, पण नदीचे पाणी इतकं अशुद्ध होतं की त्याला त्या प्रदूषित पाण्यात पडण्याची भीती वाटत होती। जलदिंडीमध्ये सहभागी झाल्यास तुम्ही कोणती कामे आवडीने कराल ते लिहा। जलदिंडीमध्ये सहभागी झाल्यास मी पाण्यातील जलपर्णी काढण्याचे आणि पाण्यावर तरंगणारा कचरा, प्लास्टिकच्या पिशव्या उचलण्याचे काम आवडीने करेल। स्वतःचे हात वापर की कचरा काढायला लेखकाच्या आईच्या या उपदेशावर तुम्ही काय शिकाल? सोदाहरण लिहा। स्वतःचे हात वापर की कचरा काढायला लेखकाच्या आईच्या या उपदेशातून आम्हाला असे समजते की कोणतेही काम करत असताना ते काम करण्यासाठी इतरांकडे न पाहता, इतरांचा विचार न करता ते काम स्वतःपासून सुरू केले पाहिजे। उदाहरणार्थ, मला माझे गाव स्वच्छ करायचे आहे, तर गावातील इतर नागरिकांकडे न पाहता आधी मी माझ्या हातात खराटा घेतला पाहिजे। हळूहळू सर्व गाव माझ्यासोबत गाव स्वच्छ करण्यास येईल। खेळूया शब्दांशी। खालील वाक्यातील काळ ओळखा। जलपर्णी काढण्याचे काम सुरू होईल। भविष्यकाळ, मदतीचा हात लगेच पुढे आला। वर्तमान काळ, त्यांनी मुलाला नौका शिकवण्याचे ठरवले होते। भूतकाळ, पंढरपूरला लोक चालत जातात। वर्तमान काळ, खालील वाक्यांचा प्रकार ओळखा। पण तसा प्रयत्न यशस्वी होईल का? प्रश्नार्थक वाक्य, पण एवढं मोठं कार्य? उद्गारार्थी वाक्य, त्यांना थकवा जाणवत नव्हता। नकारार्थी वाक्य, कचरा काढायला स्वतःचेच हात वापर। आज्ञार्थी वाक्य, याच पाठातील पुढील प्रश्नांची उत्तरे पाहूया पुढील भागात। व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर तसेच याआधी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका। पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह। तोपर्यंत नमस्कार।